आम्ही फक्त आमच्या कार्यात असतो, आम्हाला भीती नाही कुणाच्या बापाची। भाकर खातो कष्टाची आणि सेवा करतो जनतेची। माननीय श्री धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब। मुन्ना महाडिक प्रेमी उंचगाव। फक्त मुन्ना साहेब किंग ऑफ कोल्हापूर। मुन्ना साहेब फक्त राजकारणांच्या या गर्दीत तुमची वेगळी ओळख दिसली। मायबाप जनतेच्या मनात फक्त तुमचीच आशा उरली। फक्त मुन्ना साहेब मुन्ना महाडिक प्रेमी उंचगाव। माननीय श्री धनंजय उर्फ मुन्ना महाडिक प्रेमी उंचगाव।